शांत समजल्या जाणाऱ्या कोकणात गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं पाहायला मिळतंय। निलिमा चव्हाण हिच्या प्रकरणानं कोकणाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललाय हे मात्र नक्की। मुलींचं आणि महिलांचं बेपत्ता होणं, हत्या, चोरी अशा घटना सर्रास कोकणातील गाववाडीमध्ये घडू लागल्यात। राजापूर शहरातील गुळीकर मोहल्ला येथील 40 वर्षीय महिला शबीना इक्बाल पटेल या 15 मार्च 2023 पासून बेपत्ता असल्याची तक्रार राजापूर पोलीस ठाण्यामध्ये हनीफ नाईक यांनी दिली आहे। मात्र या तक्रारीचं पुढे काय झालं हे अजूनही अनुत्तरित आहे। शबीना पटेल या घरातून बेपत्ता झाल्याचं निदर्शनास आल्यावर त्यांच्या नातेवाईकांनी सर्व शोध घेतला, मात्र त्या सापडल्या नसल्याचं अखेर राजापूर पोलीस स्थानकामध्ये तक्रार देण्यात आली। सुमारे 5 फूट उंच असलेल्या पटेल यांनी पंजाबी ड्रेस परिधान केलेला होता। दिनांक 15 मार्चला त्या दुपारी घरातून बाहेर पडल्या, त्या अजूनही घरी आलेल्या नाहीत। शबीना इक्बाल पटेल या थोड्या मानसिक रुग्ण असल्याची ही माहिती नातेवाईकांनी दिली असल्याची माहिती समोर येते आहे। ही माहिती राजापूर पोलीस ठाण्यामधून देखील देण्यात आली। दरम्यान या संदर्भात माहिती मिळाल्यास राजापूर पोलीस स्थानकांशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय। या महिलेबद्दल तुम्हाला काही माहिती असल्यास कोकण कट्टा लाईव्हला संपर्क साधा। आम्ही ही माहिती त्यांच्या नातेवाईकांना आणि राजापूर पोलिसांपर्यंत पोहोचवू।